संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डीएड बेरोजगारांचं आंदोलन तब्बल 7व्या दिवशीही सुरू आहे। जोपर्यंत स्थानिक शिक्षक भरती होणार नाही तोपर्यंत हे उपोषण मागे घेणार नाहीत असा इशारा डीएड बेरोजगार संघटनेने दिला। याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट। भरती नाही संपून गेले आमचं वय, काम नाही रोजगार नाही सांगा आम्ही जगतोय। 12 वर्ष भरती नाही संपून गेले आमचं वय, काम नाही रोजगार नाही सांगा आम्ही जगतोय। 12 वर्ष भरती नाही संपून गेले आमचं वय, काम नाही रोजगार नाही सांगा आम्ही जगतोय। शाळांची पोरांची शिक्षकाच्या पायलो, शाळांची पोरांची शिक्षकाच्या पायलो, स्थानिकांना न्याय पाहिजे, न्यायच पाहिजे, न्यायच पाहिजे। कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही, कोण म्हणतं देणार नाही। सिंधुदुर्ग जिल्ह्यात तब्बल 576 उपशिक्षक आणि 297 पदवीधर शिक्षक पदे ही रिक्त आहेत, तर जिल्ह्यातून कार्यमुक्त होणारे तब्बल 366 शिक्षक आहेत। या सर्वांची संख्या बघता तब्बल 1239 शिक्षक पदे सिंधुदुर्ग जिल्ह्यात रिक्त होणार आहेत। 16 एप्रिल ते 30 एप्रिल पर्यंत बदली पात्र परत जिल्ह्यातील शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात येणार आहे। म्हणजे आमची पहिली सर्वात महत्त्वाची मागणी आहे की आज तब्बल 12 वर्षे भरती प्रक्रिया पूर्णपणे बंद आहे आणि आज आमचा स्थानिक डीएड बेरोजगार प्रत्येकाची वयोमर्यादा ही पूर्णपणे ओलटून गेलेली आहे। त्यामुळे आम्हाला न्याय पाहिजे आहे, रोजगार पाहिजे। सन 2007 मध्ये सरसकट भरती झाली होती आणि सन्माननीय राणे साहेबांनी आम्हाला न्याय दिला होता। तर आज तशाच प्रकारे या ठिकाणी जिल्ह्यातील बेरोजगारांना असं वाटतं की आमचे जिल्ह्यातील शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर आम्हाला न्याय देतील, या आशेने या ठिकाणी पोटतिडकीने आम्ही या ठिकाणी मागणीसाठी बसलेलो आहोत। आज 7वा दिवस आहे। आज महिला वर्गाचा मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रतिसाद आहे आणि आज पूर्णपणे सांगतो की सिंधुदुर्ग जिल्हा हा दुर्गम आणि डोंगराळ भाग आहे, बोलीभाषा वेगळी आहे, त्यामुळे हे सगळे निकष ओळखून त्यांनी स्थानिकांना न्याय द्यावा एवढंच सांगू इच्छितो। जिल्ह्यात तब्बल नाही म्हटलं तरी 2000 एवढी 2000पेक्षा जास्तही उमेदवार त्या ठिकाणी डीएड बेरोजगार आहेत, ज्यांनी शासनमान्य पुणे बोर्डाची पदविका घेतलेली आहे असे बेरोजगार आहेत। प्राथमिक नाही म्हटलं तरी एक 1100 तरी जागा रिक्त आहेत। TET म्हणजे झालं असं की 2013 पासून TET चालू आहे आणि 13 नंतर 19मध्ये जो मोठा भ्रष्टाचार बाहेर पडला, तब्बल 9500 बोगस प्रमाणपत्र बाहेर पडलीत आणि त्याच्यानंतर त्याच्यात मोठमोठे अधिकारी त्या ठिकाणी दिसून आलेत। तसं झालं की आता टेट परीक्षा किंवा शिक्षक अभियोग्यता परीक्षा जी घेतली गेली त्या टेट परीक्षेतसुद्धा त्या ठिकाणी संशयाचे भोवऱ्यात आहे। त्यामुळे आमच्या उमेदवारांना अशा प्रकारच्या भ्रष्टाचारात अडकलेल्या परीक्षांवर आता विश्वासच राहिला नाही। त्यामुळे आम्ही काय म्हणतो की आज जी महाराष्ट्रात जी भरती प्रक्रिया होती ती प्रथम जिल्हा स्तरावर स्थानिकांना 80% प्राधान्य देऊन 20% जागा इतर जिल्ह्यातील उमेदवारांना द्यावा आणि सरसकट डीएडच्या जी गुणवत्ताधारक म्हणजे डीएड प्रमाणपत्र घेतलेलं आहे त्या पदविकेद्वाराच त्या ठिकाणी भरती प्रक्रिया करावी हे एवढंच मागणं। 2010 मध्ये शेवटची शिक्षक भरती झाली होती। सिंधुदुर्ग जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री नारायण राणे असताना 333 शिक्षकांची भरती करण्यात आली होती। मात्र 12 वर्ष शिक्षक भरती न झाल्यामुळे डीएड बेरोजगारांची वय संपून जाण्याच्या मार्गावर आहे। त्यामुळे सद्यस्थितीत स्थानिकांची डीएड पदविकेच्या आधारावरच सरसकट भरती करावी अशी मागणी होते। जवळजवळ 1485 डीएड बेरोजगार हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत। सिंधुदुर्गात तब्बल 1239 जागा या रिक्त आहेत। त्यातच TET परीक्षा वादात अडकल्यानं डीएड बेरोजगारांचा या परीक्षेवर विश्वास नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं। गेले 7 दिवस आम्ही आज इथे उपोषणाला बसलेलो आहोत। आमची मागणी फक्त एवढीच आहे की स्थानिक डीएड बेरोजगार हा गेली 12 वर्ष म्हणजे एक पूर्ण तप म्हटलं तरी हरकत नाही की आज भरती होईल शिक्षकांची, उद्या भरती होईल आणि आम्हाला डीएड पदविका जो अभ्यासक्रम आम्ही महाराष्ट्र शैक्षणिक राज्य परीक्षा परिषद पुणे मंडळ यांच्यामार्फत 2.5 वर्षाच्या कालावधीत घेतलेला आहे आणि बहुतेक हे जे बेरोजगार आहेत कोकणातले ते अगदी मेरिटच्या गुणवत्तेवर चांगल्या गुणवत्तेने पास झालेले आहेत, तर त्या मेरिटच्या आधारे त्यांची भरती करण्यात यावी। आणि आले शिक्षण मंत्री आहेत माननीय दीपकभाई केसरकरजी यांच्याकडनं नक्कीच आम्हाला ह्या संदर्भात न्याय मिळेल असे आम्ही पूर्ण महिला वर्ग आणि डीएड बेरोजगार याविषयी
हो, सर्व पक्षांचा चांगल्या पद्धतीने आम्हाला पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे शेतकरी संघटना, माजी स्वातंत्र्य सैनिक संघटना, व्यापार शिक्षक संघटना सगळ्यांचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे. प्रमुख मागण्या म्हणजे स्थानिकांना DEDच्या पदवीवरतीच मेरिट गुणाच्या आधारे भरती व्हावी. TT संदर्भात आता गदारोळ हा निर्माण झालेलाच आहे. 2017 पासून तसं बघायला गेलं तर एक प्रकरणं निघतच आहेत. 2019मध्ये जसं फाले सरांनी सांगितलं की 9,500 प्रकरणं बाहेर पडली आणि आत्ता ह्या 2 दिवसापूर्वी 2007मधलं देखील एक नगरमध्ये प्रकरण बाहेर पडलेलं आहे. त्यामुळे हा भ्रष्टाचार चालूच राहणार. त्यामुळे आमचा TTवरचा विश्वास उडालेला आहे. आमचं नगर बरं का. तर पदवी अभ्यासक्रमावर आधारित 1983-84 सालापासून जेवढे शिक्षक भरती झाले ते कधी त्या पदविकेवर आधारित निलंबित केले गेले नाहीत. मग आता TTवरती समाविष्ट केले जातात शिक्षक आणि परत ते बोगस प्रकरण ठरून निलंबित केले जातात. तर आम्ही त्या TTवर कसा विश्वास ठेवावा? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक DED बेरोजगारांनी आपली लढाई आता तीव्र केली आहे. आता नाही तर कधीच नाही या इराद्यानं हे DED बेरोजगार मैदानात उतरले. आपल्या मुलाबाळांसह महिला सुद्धा तानभूग विसरून उपोषणात उतरल्या. 5 उपोषणकर्त्यांना ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र असलेले सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर हे महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आहेत. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक DED बेरोजगार यांच्या अपेक्षा दीपक केसरकर यांच्याकडून वाढल्या. पण दीपक केसरकर यांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागून राहिलंय. हा प्रश्न मंत्री केसरकर कसा सोडवतात हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर, कोकण 7 लाईव्ह, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.